असं तेच चाललेलं आहे. मी पण आपले त्यांच्यामध्ये म्हणजे कसं करायचं काय करायचं काय कळत. आमची कामं नाही ना ते आम्ही केलेलं नाही ना. आम्हाला पण त्रास नको, त्या झाडांचं पण नुकसान नको. या एरोनिया नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. दुपारची वेळ आहे, 12:30 वाजलेत. गेले 2-3 दिवस झाले म्हणजे ऊन नाही पडत आहे गावाला, कमी आहे ऊन. आणि आज तुम्हाला सांगते एक चांगली बातमी. घरात आपलं एक दुसरं काम चालू म्हणजे होणार आहे. कुणालचे बाबा गेलेत बाजारात, म्हणजे प्लंबरचं काम आपल्याला करायचं आहे, नळ जोडणीचं. कारण गेले कित्येक दिवस झाले खूप प्रॉब्लेम होते, पाणी झाडाला टाकायचं वगैरे. त्याच्यामुळे हे काम आधी करणं गरजेचं वाटलं आम्हाला. आणि सकाळीच ते प्लंबरनं आले होते आणि मग सगळं म्हणजे निरीक्षण वगैरे करायचं, कशा पद्धतीने सगळं मॅनेज करायचं, त्यात जवळजवळ 1-1.5 तास गेला. आणि फायनली सगळं पक्कं झालं. आणि आता ते सर्वजण सामानाला गेलेत, म्हणजे कुणालचे बाबा आणि ते प्लंबर आहेत ना ते. तर आता येतील ते थोड्या वेळाने आणि मग आपलं काम चालू होईल. आज मगातपासून तेच चाललेलं आहे. मी पण आपले त्यांच्यामध्ये म्हणजे कसं करायचं काय करायचं काय कळत नव्हतं, कुठे टाकी बसवायची. कारण हे पाण्याचं कनेक्शन तुम्हाला माहिती आहे खूप लांब आहे आमच्याकडे. त्याच्यामुळे पाण्याचा फोर्स वगैरे पण कशा पद्धतीने सगळं त्याने निरीक्षण केलं आणि शेवटी झालं, फायनल झालं. आणि आता होईल काम चालू. सामान येईल ना तेव्हा तुम्हाला दाखवते मी काय काय करायचं ते. हे सगळं झाडांसाठी हो, झाडं आपली जगली पाहिजे. आता एवढी रोपं लावलेली आहेत, छोटी छोटी आहेत, तर त्यांच्यासाठी सगळे धावपळ चालले. आणि काय होतं मग पाणी टाकायला पण खूप दगदग होते, खूप त्रास होतो एवढं लांब लांब सगळ्यांना म्हणजे पाणी टाकायचं. कुणाल बोलत कुणाला लागेल नाही आहे ना. आलं बाबा सामान ना एकदाचं. हे बघा, जेवायला बसलो होतो आम्ही, अर्धा जेवलो आणि आवाज आला आणि टेम्पोत होतं तसं उठलो. मग चला जेवून घ्या पहिला. आम्ही भांडी घासत होती, मशीनचा आवाज येतो. आणि ही बघा, ही आणलेली टाकी आहे ना, ही त्या भाऊंनी सांगितलं स्वच्छ करायला, त्याच्यामुळे ही सगळी आतून ना क्लीन करतोय. पाणी नाही टाकायचं, पाणी नाही टाकायचं आहे आतमध्ये, पाणी टाकायचं आहे आतमध्ये धुवून घे. अच्छा, हां, बाहेरचं सर्व धुवून घे, नंतर परत वरती धुता नाही ना. हां, ते वर चढून पुसायला लागेल. तर करू दे ह्यांना. आणि आज आम्ही सर्व घराच्या बाहेर सगळं काम चालू आहे आपल्या घरामध्ये, बाथरूम किचन. त्याच्यामुळे जेवल्यानंतर पटावर भांडी तेवढी घासली आणि मग बाहेर पडलो. आता संध्याकाळशिवाय काय हे काम पूर्ण होणार नाही, म्हणजे काम पूर्ण व्हायला 6 वाजतील आणि त्याच्यानंतर मग घरातलं सगळं काय क्लीन करावं लागेल. पण चांगलं होतं आहे हो, सगळं होतं आहे ना, खूप चांगल्या गोष्ट होते. म्हणजे गेले कित्येक महिने झाले आम्हाला त्रास आहे पाणी घालायचा, पण कसं कसं आम्ही मॅनेज केलं हे 2-3 महिने पाऊस थांबल्यापासून. ठीक आहे, आता मी माझं की नाही एडिटिंगचं काम करून घेते गाडीत बसून. कुणालचे बाबा जरा आराम करतात, ते पण सकाळी उठल्यापासून त्यांचं धावपळ चालू आहे. चिरे उचलायचं काम चाललं आहे, टाकी बांधतात पाण्याची. हळूहळू घ्या, हळूहळू घ्या म्हटलं. आमची कामं नाही ना ते आम्ही केलेलं नाही. कुणाचा अवकाश उचल रे.
किती लागणार होतं? इथे टाकी बनणार आहे. टाकी नाही, काय म्हणतात त्याला, जागा अशी बनवणार आहे टाकी ठेवण्यासाठी. किती दगड उचलले? किती दगड उचलले? आता रॉकी पण आला. रॉकी हरवला होता 15 दिवस तिकडे घर जावे झाला होता. कुठे गेलेला? आता काय कुठे जाता गायब तुला बोललं तरी घर जावे झाले. आणि नळाचं काम करणारे बघा गेले. आणि पसारा बघा घरात किती झालाय तो. अय्या ह्यांची मशीन इथेच राहिली नाही, उद्या येणार ते. अर्ध काम झालंय ना. हे बघा हे असं, हे अशी टाकी वरती बसवले, पण अर्ध काम बाकी आहे. ते आता उद्या येतील ना तेव्हा करतील. ते सगळं आवरायचंय पुऱ्या घरभर सगळं. हे बघा हे सगळं वरती सामान होतं ना, ते सगळं आता खाली काढलं. लाईट लावते. हा बघा माझा ओव्हन. हा बापरे, आता आणल्यापासून म्हणजे जवळ 2 वर्ष झाले. पॅकिंग आहे आता खाली आलाय तो. आता बघते मी व्यवस्थित चालू करून, चालू आहे का काय झालंय ते. ही आपली पाण्याची मोटर जी मुंबईला असताना ना मी यूज करायची, ही पण चालू करून बघायला लागणार आहे. अरे बापरे जवळ आहे. हे असं इतकं सामान होतं. हे बघा हे पण सगळं वर होतं. हे सगळं पसारा. चला हे सगळं आवरायचं आहे. पूर्ण यायची की हे सगळं सामानाला ठेवायचं कुठं? त्याला बाहेर पडलंय ते. जागा आहे आपल्याकडे. जागा कुठे म्हणा आपल्याकडे जागा काय नाही, अर्ध सामान ते वर जाऊ दे. ओव्हन कुठे ठेवायचा मी विचार करते. ठीक आहे, हे चिके खा. नाश्ता चालू आहे संध्याकाळचा. सुका नाश्ता, सुका. सगळा पसारा तसाच पडलाय. म्हटलं आधी खाऊया आणि मग सगळं उचलूया. तुला लगे खा तर लगे. ठीक आहे, तुला खा ना बाबू. तुला अजून उद्या दिवस जाईल ना. टाकी उद्या होईल ना. उद्या चालू झालं पाणी. उद्या सकाळी लवकर उठायचं, आंघोळ्या करायच्या. रोज लवकर उठतो आपण. ऐक मला पहिला आंघोळ्या करायच्या, पण आता खाली कपडे धुवून घ्यायचे आणि टाकीची खाली करायची. आपल्याला पाणी मध्ये घालून टाकायचं. हां, त्याला खरं भरायला नको होती, पण भरली उकत आपण जाऊ दे. कामाला येणं पाणी लागतं. डबा हा पुन्हा छोटावाला डबा कुठे आहे? तो स्टीलचा छोटा डबा कुठे गेला? स्टीलचा छोटा डबा नाही ना. हा नाही, दुसरा वाला छोटा बारकावाला डबा कुठे आहे? डबा आहे. हा डबा कुठे आहे? मग तो आमचा असतोय बघा. वाचून दाखवतो. स्वतः ठेवलेला आहे. कुठे आहे? हा सामानाची. हा बघितलं तिचा सामान उचला. कसली बॅग? हा ते हवंय. सगळं सामान उचलायचं चालू आहे. जे वरचं सगळं सामान काढलं ना ते आता जागा करतोय. आता वरती अशी जागा आहे थोडीशी, पण आता लगेच नाही ठेवणार कारण त्यांचं काम बाकी आहे थोडंसं. नाही तर म्हटलं उद्या परत खाली उतरावं लागणार. सगळे गडबड झालं आहे आपल्याकडे. सगळं हे करून घेते आता फटाफट. सगळं आता मागची पडवी आहे ना तिकडे सगळं सामान आता आम्ही ठेवतोय. नंतर उद्या म्हटलं बघूया. तुम्हाला एक गोष्ट सांगते. 2 दिवसापूर्वी ना मी साफसफाई करणार होती घरामध्ये. हे बघा यांचा आवाज बघा किती. म्हणजे प्लंबरचं म्हणजे करायचं असं नक्की नव्हतं, पण म्हणजे आम्ही शोधत होतो आणि अचानक हे भेटले भाऊ प्लंबर. आणि म्हटलं चला आता भेटले तर म्हटलं पटकन करून घेऊया. कारण गावी ना ही अशी कामं पटापट होत नाही. तुम्हाला पण माहिती असेल, वेळ जातो.
पण हे होतं ना अचानक ते भेटले आम्हाला आणि पटकन आपलं काम झालंय, त्याच्यामुळे बरं झालंय ते. कुणाल पवार साफसफाई करतोय, बाबा काय करतोय, बाबा फिरतोय. अरे रा अरे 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 रा इकडे बाहेर राम हैराम करणार कोणतरी आहे. झाडू काढते दमली हैराम करते. कपडे सुकवायचे, कपडे धुवून सुकवले नाही. अरे वाजले किती तुमचे कपडे सुकवायचे? हा धुव्यानंतर ते आता आज काय धुवायची वार्ता नाही. आज सगळी काम आहेत पायपाची. उद्या सकाळी सगळं होईल तेव्हा. म्हणजे घाण किती झाली ती मगाची चिरे उचललेली ते तिथे ठेवून दिली. चिरे उचललेले लाल झाले सगळे. आणि आत्ता रात्रीच्या जेवणाची तयारी. आज जेवणामध्ये मी हिरव्या वाटाण्याची उसळ असते ना ती करते आणि भात. म्हणजे शॉर्टकटमध्ये 8:15 वाजलेत, उशीर झाला जेवण करायला. तर कुकर लावत होती. आपल्या एका ताईंची मला कमेंट आठवण झाली म्हणून मग तुम्हाला मी दाखवते. त्यांची कमेंट अशी होती की ताई तुमचा कुकर किती लिटरचा आहे आणि कोणत्या कंपनीचा आहे. तर माझा कुकर जो आहे ना तो 5 लिटरचा आहे. तुम्हाला दाखवते मी, 1 मिनिट. हा बघा छोटासा आहे. तर ह्याच्यामध्ये डायरेक्ट भाजी डाळ वगैरे डायरेक्ट भात पण करू शकतो, पटकन होतं. आणि कंपनी ही बघा, ही टफवेअर म्हणून कंपनी आहे. हां टफवेअरच आहे. आणि हा कुकर मी डीमार्टमधनं घेतला होता मुंबईमध्ये असताना. आणि बरीच वर्ष झाली, खूप वर्ष झाली आहे. तर मलाच माहीत नाही, मला वाटतं जवळजवळ 7-8 वर्ष तरी होऊन गेले असतील. पण खूप चांगला कुकर आहे. तुम्हाला जर का घ्यायचं असेल ना कुकर वगैरे 5 लिटरचा तर तुम्ही डीमार्टमधनं घ्या. डीमार्टमध्ये भांडी खूप छान मिळतात. इतकंच की घेतेवेळी फक्त व्यवस्थित बघून घ्यायचं, छान टिकतात. आणि अजून एक गोष्ट की हा जो कुकर आहे ना ते इलेक्ट्रिक चुला असतो ना, हा बघा, त्यावर पण आपण वापरू शकतो. आणि खूप युजफुल आहे. मला तर आवडतं. डायरेक्ट भाजी वगैरे बनवायला पण मस्त आहे, झटपट होतं. तर चला आता जेवण करून घेते. आता बराच उशीर झालाय मला. आणि व्हिडिओ आता आजचा मी इथेच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. आज अजून एक चांगली गोष्ट झालेली आहे आपल्या घरामध्ये. म्हणजे आता मागे पडवीचं काम झालं, आता आपल्या नळाचं काम होतंय. अर्धं काम बाकी आहे, ते उद्याला कंप्लीट होऊन जाईल ते भाऊ म्हणाले. आणि ह्याच्यानंतर अजून पण जे काय आहे ते सगळं मी शेअर करीनच, स्टेप बाय स्टेप सगळं करत जाणार आहे. आता तुमच्याशी बोलते म्हणून माझ्या लक्षात आलं, आपल्या बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ताई तुम्ही तुळशी वृंदावन का नाही करून घेत. तर म्हणजे माझं मी तुम्हाला सांगते की मला असं वाटतं की ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या पहिला झाल्या पाहिजेत. म्हणून तुळशी वृंदावन बघा मी अजून नाही करून घेतलं. कारण तुळस काय शेवटी माती महत्त्वाची असते आणि देवाची पूजा किंवा तुळशीची पूजा आपण मनापासून करावी. करणार आहे मी पण, मागे पुढे जाऊन करणार आहे. पण आता कसं सध्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या स्टेप बाय स्टेप आम्ही करतोय. सगळ्यात अगोदर ते इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी, म्हणजे महत्त्वाचं आहे आमच्यासाठी. आणि नंतर मग ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या आम्ही करणार, सावकाश करणार आहे. होईल तुळशी वृंदावन पण होईल, आहे माझी इच्छा आहे करायची, होईल सावकाश. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. बऱ्याच ताई आपल्या करतात कमेंट, पण मी त्यांना रिप्लाय देते. पण त्यांना असं वाटतं की ताई काय बोलत नाही. पण काय असं ह्या ज्या म्हणजे काही अशा गोष्टी आहेत ना की ज्यांनी आम्हाला खूप त्रास होतो. म्हणजे आता पाण्यातच सांगते, खूप प्रॉब्लेम होता पाणी घालायला वगैरे झाडांना वगैरे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ते लांब आहे पाण्याचं कनेक्शन वगैरे. त्याच्यामुळे खूप धावपळ होते आमची, तिघांची पण धावपळ होते. म्हणजे आता एवढे झाडं वगैरे लावलेले आहेत ती जगवायची. त्याच्यासाठी मग हे आम्हाला गरजेचं वाटलं की म्हणजे आम्ही कसं पाणी घालतोच पण आम्हाला पण त्रास नको, त्या झाडांचं पण नुकसान नको, या विचाराने आता हे प्लंबिंगचं आणि नळाचं काम आपण करून घेतलं आहे. त्याच्यामुळे कुठे ना कुठे थोडासा तरी आराम आम्हाला मिळणार आहे आणि झाडांना पण आपल्या सगळ्या व्यवस्थित पाणी वगैरे जाणार आहे. तर होईल उद्यापर्यंत सगळं काम कंप्लीट होईल आणि मग तुम्हाला मी दाखवीन पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर कशा पद्धतीने केलं आहे ते. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
पुन्हा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.